कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. ज्याची विकेट काढायची त्याची काढावी लागते, म्हणून राजकारणात आहोत नाहीतर दुकानदार झालो असतो, हे विधान केलंय आमदार निलेश राणे यांनी. मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणेंच्या सत्कार सोहळ्यावेळी त्यांचं कौतुक करताना हे विधान त्यांनी केलंय. पण असं आमदार निलेश राणे नेमकं का म्हणाले पाहूयात. की एक बॉडी लँग्वेज असते माणसाची, आणि एवढा विनम्रतेने आज सकाळपासून मी बघतोय. नितेश आमचा साधा आहे, लोकांनी वेगवेगळं त्याला काही राजकारणी वगैरे नाही. मला नितेश कधीच राजकारणी मनापासून नाही. ज्याची विकेट काढायची त्याची काढावी लागते, बरोबर की नाही? नाहीतर आपण राजकारणात कशासाठी? नाही तर दुकानदार झालो असतो का? नुसता मालच भरायचा असतो तर दुकानदार झालो असतो का अण्णा? पण अतिशय साधा, प्रेमळ आणि प्रामाणिक माणूस. हे जिद्दीने कमवलं त्यांनी, हे जिद्दीने कमवलं. राणे साहेबांचा मुलगा म्हणून ठीक आहे, राणे म्हणून आहेच, पण मेहनतीने हे सगळं उभं केलेलं हे काही सहज त्याला मिळालेलं नाही. याच्यासाठी खूप वर्ष मेहनत करावी लागली, स्वतःला बदलावं लागलं, आणि तो बदल सकारात्मकतेने लोकांमध्ये रुजवावा लागला. तेव्हा त्याच्यानंतर नितेश राणे घडतो. लक्षात ठेवा, नितेश राणे एका रात्रीत घडत नसतो. की एक बॉडी लँग्वेज असते माणसाची, आणि एवढा विनम्रतेने आज सकाळपासून मी बघतोय. नितेश आमचा साधा आहे, लोकांनी वेगवेगळं त्याला काही राजकारणी वगैरे नाही. मला नितेश कधीच राजकारणी मनापासून नाही. ज्याची विकेट काढायची त्याची काढावी लागते, बरोबर की नाही? नाहीतर आपण राजकारणात कशासाठी? नाही तर दुकानदार झालो असतो का? नुसता मालच भरायचा असतो तर दुकानदार झालो असतो का अण्णा? पण अतिशय साधा, प्रेमळ आणि प्रामाणिक माणूस. हे जिद्दीने कमवलं त्यांनी, हे जिद्दीने कमवलं. राणे साहेबांचा मुलगा म्हणून ठीक आहे, राणे म्हणून आहेच, पण मेहनतीने हे सगळं उभं केलेलं हे काही सहज त्याला मिळालेलं नाही. याच्यासाठी खूप वर्ष मेहनत करावी लागली, स्वतःला बदलावं लागलं, आणि तो बदल सकारात्मकतेने लोकांमध्ये रुजवावा लागला. तेव्हा त्याच्यानंतर नितेश राणे घडतो. लक्षात ठेवा, नितेश राणे एका रात्रीत घडत नसतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.